गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, आज आपण निघालो आहे जेजुरी MIDC ला. गाडी ऍक्च्युली काल दुपारी लोडिंग करून ठेवली होती आणि आज सकाळी लवकर जायचं होतं. सकाळचे 8 आणि आपण आता निघालोय डायरेक्ट जेजुरीला. तर आपण तातड्यात पोहोचलोय. बघूया कुठं वाट बघत थांबलाय. बेदेश समोरच थांबलाय. चलो, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग दादा. ये मेरा टी शर्ट उधर ही रह गया. वाह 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 वाह. तर इथूनच आपण आता पुन्हा लागतोय बॅकलोर हायवेला आणि डायरेक्ट जाऊया कात्रजला. लेफ्ट घ्यायचंय आणि जायचंय कात्रज मार्गे. इथून एक 3 ते 4 किलोमीटर वरती कात्रज आहे आणि कात्रज मधून आपल्याला सरळ जायचंय खडी मशीन चौकात. खडी मशीन चौकातून राईट घेऊन एक बापदेव घाटामार्गे आपण डायरेक्ट जेजुरीला पोहोचू शकतो. सासवडला पोहोचू शकतो. सासवडच्या पुढे जेजुरी. तो लोड कमी असेल तरच हा रोड ट्राय करा. रस्त्याला भरपूर स्पीड ब्रेकर्स पण आहेत. मित्रांनो, खडी मशीन ते येवलेवाडीचा रस्ता खूपच खराब आहे. काही गोष्टी सोडून पुढे जायचे असतात. आता आपण पोहोचलोय बापदेव घाटाच्या पायथ्याला. या घाटामधून जात असताना 2 असताना खूप जागेवरती असल्यामुळे त्या ठिकाणी थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. गाडी जर थांबू शकते. बाकी तसा रोड पूर्णतः चांगला झालेला आहे सासवड पर्यंत. त्याच्यावरती जागेवरती टर्न आहे. मित्रांनो, ट्रॅक्टरच्या आपण आतापर्यंत भरपूर म्हणजे व्हेरियंट पाहिले असतील, मॉडेल्स पाहिले असतील. त्यातनं सगळ्यात छोटा ट्रॅक्टर आता आपल्या पुढे चाललेला आहे. बघा मित्रांनो, याची हाईट अराउंड 4 ते 5 फुटापर्यंतच असेल. रोटर लावलेला आहे त्याला. फायनली आपण सासवड मध्ये पोहोचलो आहे आणि सासवड पासून जेजुरी एक 22 ते 25 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. तिथून MIDC 1-2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. युनिक नेम ऑफ वाईन्स. अशा असतात 2 मिनिटं सुद्धा थांबू शकत नाही राव. लाईट देऊन सुद्धा गाडीच्या पुढे गाडी घाल. एवढी पण घाई गरजेची नाहीये मित्रांनो. मित्रांनो, सासवड सिटीचा सकाळ सकाळी ट्रॅफिकचा व्ह्यू. जेजुरी समोर दिसत असेल तो जेजुरीचा नल्लारगड आणि इकडे समोर दिसत असेल ती ट्रॅफिक. आज संडे असल्यामुळे भरपूर भाविक दर्शनासाठी येत असतात.
त्यामुळे आता ट्रॅफिक जाम झालेलं आहे आणि समोरच बघू शकता की एसटी पण लॉक झालेली आहे. त्यामुळे थोडं ट्रॅफिक जाम आहे. ब्लॅक कलरची लँड क्रुझर काही कारण नसतानाही ट्रॅफिक ब्लॉक केलेली आहे बघ. एसटी ला अडवी लावते. पूर्ण लेन मोकळ्या इकडे लेन पॅक आहेत. लँड क्रुझरने रोड परत ब्लॉक केलेले. चला ट्रॅफिक क्रॉस करून निघूया. ते सुद्धा ट्रॅफिक किती आहे रोडला. पूर्ण रोड जाम. बारामती मोरगाव एक्झिट. आणि आपल्याला समोरच MIDC मध्ये जायचंय. जेजुरीच्या बाहेर मित्रांनो आपण जस्ट आलेलो आहे आणि इकडे राईट साइडला दिसत असेल तर खंडेरायाचं मंदिर. चला पोहोचूया लवकरच. फायनली मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आहे जेजुरी MIDC मध्ये. लेफ्ट साइडला आपली कंपनी दिसत आहे. तिथेच याच कंपनी मध्ये काम आहे आपलं. चला गाडी साइडला लावून डॉक्युमेंटेशन कम्प्लीट करूया. मित्रांनो काटा करून झालेली आहे गाडी. गाडी खाली करून आताच आपण कंपनी मधून बाहेर पडलो. परत एकदा डबल काटा करून आता निघूया. परत आपल्याला निघायचंय पुण्याला. दुपारचे वाजलेत 2:30 आणि गाडी खाली व्हायला थोडा टाइम गेला. कारण प्रोसेस मध्ये परत मटेरियलचं वजन वगैरे करावं लागलं. त्यामुळे आपल्याला परत गाडी वजन काठ्यावरती नेऊन काटा करावा लागला. ऑलरेडी पेपर मध्ये वेट लिहिलेलं होतं पण कंपन्यांच्या पॉलिसी काही वेळेस थोडा प्रॉब्लेम क्रिएट करतात. त्यामुळे परत डबल हेडॅक होतच असतो. काही वेळेस फेस करावाच लागतो. चलो फायनली आपण आता निघालोय. तो दिसत असेल मित्रांनो जेजुरी गड. आहे का रोड की नाहीये? असेल ना एवढे गाडी चालते. जातोय ना नक्की. नाही तर बरोबर गोतायला लागतंय. गोंधळ सगळा. 7 रोडेच निघल बोलतो. महादेव घाट ओलांडून आता आपण खाली आलेलो आहे येवलेवाडी मध्ये. मित्रांनो पाहिजे असेल वीकेंड असल्यामुळे
बापदेव घाटामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात गर्दी होती. ते गोंधळा कात्रज परिसरात बरेच लोक तिथे फिरायला येत असतात, त्यामुळे गर्दी होत असते. कात्रजचा सनसेट कात्रज चौक इकडे पण भरपूर असं ट्रॅफिक जाम पूर्ण ट्रॅफिक जाम. मित्रांनो, संध्याकाळचे 6:30 वाजायला आलेत. येताना भरपूर असं ट्रॅफिक लागलेलं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आजची आपली जेजुरी स्मिथ ट्रिप कंप्लीट होत आहे आणि आपण या ट्रिपला आज नाव दिलेलं आहे काटा आणि किरकिर ट्रिप. तर काटा आणि किरकिर ट्रिपचा अर्थ असा की त्या काट्यामुळे म्हणजे आपण ऍक्च्युली कंपनीतून अपडेट नव्हते की वजन करून मटेरियल घेऊन जायचंय, आणि तिथे गेल्यानंतर त्या सुपरवायझरने थोडी किरकिर केली, म्हणून आपल्याला पुन्हा काट्यावरती जायला लागतं. त्यामुळे आपण आजच्या ट्रिपचं नाव ठेवलंय काटा किरकिर ट्रिप. तर मित्रांनो, आजची ट्रिप कशी वाटली कमेंट मध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर लाईक करायला विसरू नका, आणि जर चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल वरती सेट करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स भेटत राहतील. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन ब्लॉग मध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर आणि बाय बाय.